ज्यावेळेस 2019 मध्ये प्रथमतः नाशिक जिल्ह्याला हजर झालो त्यावेळेस नुकतीच लोकसभेची घंटा वाजलेली होती आणि मी हजर झाल्यानंतर मला आरती सिंग मॅडमने माझ्याकडे लोकसभेचं इलेक्शन त्याचबरोबर जिल्ह्याच्या विशेष शाखेची जबाबदारी माझ्यावर टाकली. तो माझ्यासाठी पहिला अनुभव होता पण मला खात्री होती की मी कुठलंही काम केलं तर मी चांगलं करू शकतो. फार मोठी जबाबदारी होती माझ्यासाठी, चॅलेंज होतं. 3 लोकसभा मतदारसंघ नाशिक जिल्ह्याला मिळतात. सर्व बंदोबस्ताचं नियोजन करणे, अक्षरशः दिवसभर काम करायचं, रात्री 1-1 वाजेपर्यंत काम करायचं, इलेक्शन कमिशनचे सर्व मेसेजेस, महत्त्वाच्या गोष्टी बरेच काय होतं आणि त्यात माननीय पंतप्रधान साहेबांचा पिंपळगाव दौरा ही आमच्याकडे एक मोठं चॅलेंज होतं. त्याचबरोबर त्याबरोबर येणारे इतर व्यय, त्या सर्व गोष्टीचा ज्यावेळेस आमच्यावर प्रेशर होता पण हे सर्व काम माझ्या सहकारी मित्रांच्या आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली मी चांगल्या पद्धतीनं पार पाडलो. 6 महिने पूर्ण झाल्यानंतर विधानसभा तोंडावर आली होती आणि अचानकपणे मला सटाण्याबद्दल काही माहिती नव्हती आणि मला सटाण्याला जा आणि तुम्ही तिथं काम करा अशी जबाबदारी माझ्यावर सोपवली. 11 सप्टेंबरला मी हजर झालो आणि या ठिकाणी मी प्रथमतः देव मामलेदारांचं दर्शन घेऊन घेतलं. त्यावेळेस मला ह्या सगळा इतिहास समजला आणि मला त्या ठिकाणातूनच एक चांगली प्रेरणा देखील मिळाली. कामाला सुरुवात केली. प्रथम दिवशीच गणेश विसर्जनची शेवटची मिरवणूक होती. फार महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या सुद्धा. बंदोबस्त झाला की लगेच विधानसभा आली. विधानसभेचं महत्त्वाचं काम होतं. विधानसभा असताना अप्पांनी त्यांचा एक कॉल आमचा 1 महिना पॅरामिलिटरी फोर्ससाठी मोफत उपलब्ध करून दिला. त्याचं लाईट बिलसुद्धा आमच्याकडून घेतलं. तिथूनच मला लक्षात आलं की या ठिकाणची नागरिक फार प्रेमळ आहे. परंतु ज्यावेळेस मी बोर्ड पाहिला त्यावेळेस 1 वर्ष अधिकारी राहिले होते आणि काही लोक म्हणायची सटाणा जरा थोडंसं अवघड आहे. परंतु ज्यावेळेस सुरुवात झाली कामाला मी एकच ठरवलं होतं की अवघड वगैरे काही नसतं. आपण ज्या हेतूने येतो त्यामध्ये आपल्या अंगात जी वर्दी आहे ती आपण जनतेसाठी घातलेली आहे. येणारा खुर्चीकडे येणारा प्रत्येक नागरिक हा आपल्याकडं आशेने येतो. त्यांना मदत करणे आपलं कर्तव्य आहे आणि त्या खुर्चीवर बसल्यानंतर न्याय देण्याचीच भूमिका प्रत्येक अधिकाऱ्याने ठेवली पाहिजे. आणि प्रथमतः मुळातच मी आळंदीसारख्या ठिकाणी 2 वर्ष काम केलेलं आहे. 4 यात्रा त्या ठिकाणी पार पडल्या होत्या. त्या ठिकाणी सुद्धा मला आध्यात्मिक क्षेत्रातून सर्व त्या ठिकाणच्या भाविकांचं, वारकरी संप्रदायाचं फार मोठं प्रेम मिळालेलं. त्या सर्व गोष्टीतून आणि मुंबईसारख्या ठिकाणी आणि या एकंदरीत केलेल्या सर्व्हिसमधून मला फक्त एकच तुकाराम महाराजांचं वाक्य आठवतं, देह काळाचे धन कुबेराचे येथे माणसाचे काही नाही. आपण कर्तव्य झालं कारण हा आपल्याला जे ध्येय दिलेला आहे ही संपत्ती कमवण्यासाठी नाही आहे. आपण लोकांची किती सेवा करून किती आनंद घेतो. आपल्याला आयुष्य जर वाढवायचं असेल तर आपल्याला एकच आहे, फक्त आपण चांगल्या अंतकरणातून प्रत्येकाशी बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, मनामध्ये कुठल्याही पद्धतीची दुश्मनी नाही ठेवली पाहिजे. जरी तात्पुरत्या स्वरूपात कामाच्या ओघात काही घडलं तर ते तिथंच विसरलं पाहिजे. कुणासाठी आणि कशासाठी एवढं आपण ताण घ्यायचं आणि हे जर एक आपला ध्येय जर आपण काही चांगलं करू शकत असेल तर जेवढं आपल्याला करता येत नाही, लोकांना मदत करता येईल ते आपण केली पाहिजे. आपल्या तर वर्दी दिलेली आहे आणि त्या वर्दीचा उपयोग आपण एक चांगल्या पद्धतीनं केला पाहिजे असं मला सगळ्यांना सांगायचं आहे आणि तसा प्रयत्न पण केला पाहिजे. त्यानंतर 5-6 महिने झालं, इलेक्शन झालं, सगळ्या गोष्टी चालू होत्या, हळूहळू लोकांचा परिचय झाला. नंतर सर्वांना माहीतच आहे की कोविडसारखं भयान संकट आपल्या जगावर आलं, आपल्यावर आलं आणि माझं प्रथमपासूनच एक ज्या ठिकाणी जायचं तिथं माझं एक ध्येय असतं की मी ज्या ठिकाणी काम करतो त्यातील प्रत्येक नागरिक हा माझा आहे, माझ्या तालुक्यातला आहे आणि मी त्या गावातला आहे असं समजून मी त्या ठिकाणी माझं तन मन घालून काम करण्याचा प्रयत्न करत असतो. कोविडच्या कालावधीमध्ये प्रथमतः सर्वांना अशी भयान भीती होती आणि भीतीपोटी लोक घराच्या बाहेर पण निघत होते आणि ती सगळं बंधनं आणि येणाऱ्या न्यूज बाहेरून हे सगळं एक पॅनिक सिच्युएशन असताना त्या ठिकाणी आमच्याकडे स्टाफ कमी,
त्यानंतर कोविडची फळी उभा करण्यासाठी जे आम्हाला मदत केली त्यातून या तालुक्यातील शहरातील एक तरुण वर्ग त्या माध्यमातून लोकांच्या सेवेसाठी पुढे आला. बऱ्याच जणांनी नोंदणी ऑनलाईन केली आणि त्यासाठी आम्ही सर्वांनी त्यांना चांगल्या पद्धतीचं गाईड करून त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा जीवाची आम्हाला काळजी होती. परंतु त्यासाठीसुद्धा या तालुक्यातील ह्या शहरातील समाजसेवी संघटना असतील, रोटरीसारखे क्लब असतील, महिलांचे रोटरी क्लब असतील, तर त्यांनीसुद्धा त्यांच्यासाठी टी शर्ट असतील, मास्क असतील, सॅनिटायझर असतील, लोकांचा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत झाली, पुरवठा आम्हाला. खरं पाहिलं तर त्या ठिकाणी लोकांनी जे प्रेम दिलं, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी सर्व कामं बाजूला सोडून अक्षरशः जीव धोक्यात घालून, कारण ते आमचं कर्तव्य जरी असलं तरी आम्ही कोणीही डगमगू नाही आणि ह्या तालुक्याला ह्या गावातील प्रत्येक माणसाला कसं आपण सुरक्षित करू, आपण कसं इथून प्रिव्हेंट करू ह्याच्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न केले. आणि त्याप्रमाणे खरं पाहिलं सतान्याला आम्ही जेवढं प्रोटेक्ट करता येईल, जेवढं प्रिव्हेंट करता येईल तेवढं आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांनी आम्ही मदत करून आम्ही ते काम केलं. सगळं करत असताना दैनंदिन कामाचा लोड पुन्हा आमच्यावर वाढला. थोडा मध्ये रिलॅक्स झाला नाही तर थोडंसं कोविडचं वातावरण कमी झालं तर आमची कामं जी रेग्युलर गुन्हे असतील कामं असतील ते करणं आम्हाला भागच होतं. त्याचा प्रेशर पुन्हा माझ्या कर्मचाऱ्यावर आला, आमच्यावर आला. परंतु हे सगळं करत असताना बऱ्याच वेळा वरून लॉकडाऊनचे आदेश यायचे आणि त्या लॉकडाऊनचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी आम्हाला व्यापारी मंडळी असेल किंवा सामान्य जनता असेल, छोटे छोटे फ्रूटवाले असतील, फळवाले असतील, त्या सर्व जनतेला आम्हाला तोंड द्यावं लागायचं. एका बाजूनं त्यांचं हित, त्यांचं संसार, त्यांच्यावर असलेलं कर्ज आणि एका बाजूने शासनाचे आलेले आदेश पाळणं आमच्यावर बंद. आम्ही ह्या दोन्हीच्या ह्याच्यामध्ये आम्ही फार प्रेशरमध्ये असायचो. कारवाई केली तर लोक नाराज होतात, नाही केली तर कोरोनाचं संकट वाढेल असा आमच्यावर बऱ्याच दिवस प्रेशर होता. परंतु माझ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी हा सगळा बॅलन्स करून लोकांना ही मदत केली आणि त्याची जाणीव आपल्या सर्व व्यापारी मंडळीला आणि तालुक्याला घेतली. परत दुसरी लाट आली, परत पॅनिक सिच्युएशन झाली. आपल्या गावामध्ये जी काही हॉस्पिटल्स प्रायव्हेट तयार झाले त्या ठिकाणी ऑक्सिजनची कमी असली तर ते आम्हाला फोन करायचे, आम्ही आमच्या पद्धतीनं सुद्धा मदत त्यांना करण्यासाठी प्रयत्न करायचे. कारण आपल्या तालुक्यातील ॲडमिट असलेली जनतेला कुणाला जीव जायला, जे जे करता येईल, जे जे काय मदत करता येईल त्या पद्धतीनं आम्ही आमचा त्याच्यामध्ये प्रयत्न केला आणि लोकांनी सुद्धा आम्हाला त्यावेळेस चांगल्या पद्धतीनं आम्हाला साथ दिली. पोलीस स्टेशनच्या वातावरणामध्ये आलेला माणूस जर प्रसन्न वाटलं वातावरण तर त्याला पोलीस स्टेशनची भीती वाटणार नाही. त्यासाठी माझ्या कर्मचाऱ्यांनी प्रत्येक माणसाला चांगल्या पद्धतीनं बोललं, त्यांचं ऐकून घेणं आणि त्या ठिकाणचं प्रिमायसेस चांगल्या पद्धतीनं ठेवणं, स्वच्छ ठेवणं, आनंदी ठेवणं यासाठी आम्ही लोकसहभागातून त्या ठिकाणी यशवंतराव महाराज नावाचा कक्ष उभारलेला, त्यांच्या नावाने गार्डन तयार केलं आणि सर्व जनतेच्या सहकार्याने आम्ही केलेला आहे. लोकांनी सुद्धा आमच्यावर विश्वास टाकला, त्यासाठी संधी साहेबांच्या संकल्पना होत्या, त्यांनी व्यक्तिशः त्याच्यासाठी फार कष्ट घेतलेलं होतं आणि बाकीच्या सर्व अधिकारी अंमलदारांनी सुद्धा मला त्यासाठी मदत केली. हे काम मी एकटा करू शकत नाही, जनतेचं सहकार्य आणि आमच्या सर्व टीमनं माझे पाळलेले आदेश त्याप्रमाणे केलेली कारवाई हे त्याचं फळ आहे आणि आज तो कक्ष सर्वांसाठी उपयोगी येतो आहे आणि मनस्वी आनंद आम्हा सगळ्याला त्याचा होतो आहे. बऱ्याच वेळा पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर लोकांना बसायला जागा नसते, त्या ठिकाणी कुणीतरी कुठेतरी थुंकलेलं असतं, दुर्गंधी असते, पण अशा प्रसन्न वातावरणामध्ये कुठल्याही नागरिकाला, कुठल्याही महिलेला त्या ठिकाणी भीती वाटत नाही हे आम्हाला त्याचा जो आनंद आहे तो आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी आपण जाल त्या ठिकाणी कसं चांगलं करता येईल यासाठी माझी सुद्धा धडपड असते. आळंदीला देखील मी गार्डन चांगले केले. लोक मदत करतात, सहकार्य करतात, परंतु एक पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना आपण लोकांमध्ये न्यायाची भूमिका ठेवणं फार गरजेचं असतं. माझा एकच भूमिका होती की खोटं करायचं नाही आणि कोणी खोटं करायला लागलं तर त्याला सहकार्य अजिबात करायचं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तीच अंमलबजावणी माझ्या सर्व कर्मचाऱ्यांनी तळागाळातील प्रत्येक गावामध्ये जाऊन केल्यामुळं आज तुम्ही सर्वांनी एवढा माझा जो गौरव केलेला आहे ही खरंच एक पोलीस दलासाठी सन्मानाची बाब आहे.
माझ्यासाठी तर आयुष्यभरासाठी ही तुमचा जी प्रेम आहे हे मला सतत प्रेरणादायी राहणार आहे. मी येथून फक्त एक मोठंच गाठोडं प्रेमाचं तुमच्या सहकार्याचं मी घेऊन जाणार आहे आणि मी जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मला ह्या गोष्टीची आठवण कायमची राहणार. हे सगळं करत असताना मला राजकीय मंडळीने कुठल्याही पक्षाच्या कधीही मला प्रेशर आणणार नाही. त्याचं कारण मला असं वाटलं की त्यांना खात्री पडलेली होती की मी जे करतोय आमचे स्टाफ जे करताय ते निश्चितपणे कायदेशीर करताय, चुकीचं कुणीच करत नाही. ही जी भावना ह्या जनतेमध्ये तयार झाली, पोलिसाबद्दलचं प्रेम जे वाढलं ते निश्चितच माझ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आदेशाची आणि दिलेल्या कायदेशीर गोष्टींची एक चांगल्या पद्धतीनं अंमलबजावणी केली त्याचं हे फलित आहे असं म्हणायला हरकत नाही. आज एवढी मोठी मिरवणूक माझी काढली, माझा विरोध होता खरं, परंतु सर्व मंडळी जी समोर बसलेली आहे स्टेजवर आहे सर्वांनी म्हणले साहेब तुम्ही अजिबात मला काय सांगायचं नाही, आम्ही ते करतो ते तुम्ही ऐकायचं. आणि खऱ्या अर्थानं हे जे प्रेम दाखवलं आहे, हे जे पोलिसाबद्दल असलेलं तुमचं प्रेम भावना अशा पडत्या पावसापैकी तुम्ही दाखवल्या हे खरंच माझ्यासाठी आणि आमच्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे त्यात शंका नाही. या ठिकाणचे वकील मंडळी असो, या ठिकाणचे डॉक्टर मंडळी असो, त्या ठिकाणचे सर्व व्यापारी मंडळी असो, सामाजिक क्षेत्रातली मंडळी असो, इनर व्हील क्लबचे दोन ग्रुप महिलांचे आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी आम्हाला ह्यासाठी मदत केली. या सकना वाशियांनी आपली जी टीम आहे ह्या टीमच्या माध्यमातून जे अनाऊन्स केलं त्याच्यासाठी जी मदत पाठवली ते खरोखरच कोकणवासियांनी सुद्धा त्याचं कौतुक केलं. महाडला जी मदत केली 200-250 पॅकेट्स केले, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त यांना प्रोत्साहन द्यायचो. 5 ते 6 दिवस या बचत गटाच्या महिला असतील, सर्व महिलांनी सुद्धा त्याच्यामध्ये पॅकिंगसाठी मदत केली. आणि हे सर्व जे झालं हे सर्व मंडळी तुम्ही केलेल्या आम्ही फक्त प्रोत्साहन देण्यासाठी होतो. आणि एक चांगली मदत आपण या तालुक्यातून महाडमध्ये पोच केली आणि खरंच या बागलांवासियासाठी गौरवास्पद आहे. आमच्या पोलीस दलासाठी ज्या ज्यावेळी हॉलची उपलब्धता लागते, ज्या ज्यावेळी आम्हाला गोष्टीची गरज लागते त्यावेळेस अप्पाने आणि त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्हाला फार चांगल्या पद्धतीची मदत केलेली आहे. खरं तर आज माझा निरोप समारंभ आहे, सकाळपासून 3 दिवसापासून सर्वजण थोडंसं प्रेशरमध्ये होते आणि ते प्रेशरमध्ये असायचे. कर्मचारी थोडे नाराज, बरेच नाराज होते, सगळे नाराज होते, कर्मचारी नाराज, लोक नाराज. त्यावेळेस मला अक्षरशः थोडंसं फार बेचैन झालं की कसं काय आता हे कसं मला कंट्रोल करावं लागेल. आणि आज 3-4 दिवसापासूनचा हा जो प्रवास आहे तो सगळ्यांनी आज तुमच्या भावना व्यक्त करून केलेला आहे. खरं तर बोलण्यासारखं गोष्ट बरेच आहेत, 3 तासापासून तुम्ही इथं सगळे थांबलेला आहात आणि माझ्यासाठी तुम्ही जे एवढं केलेलं आहे खरंच ह्याचं प्रशंसा तर सगळेजण करतीलच, पण माझ्यासाठी व्यक्तिशः मी आयुष्यभर कधी हे मी तुमचे उपकार विसरू शकणार नाही, तुमचं सहकार्य कधी विसरणार नाही. मी माझं काम प्रामाणिकपणे करण्याचा, न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. परंतु हे करत असताना जरी तालुक्यातील कोणी जनता दुखावली असेल, कोणी व्यक्तिशः दुखावला असेल, तर तो माझ्या कामाचा भाग होता. माझा व्यक्तिशः कोणावर रोष नाही आणि ते कामाचा भाग असल्यामुळे ते समजून घ्यावं. तरीसुद्धा मी त्यांना माफी मागतो आणि माझ्या कर्मचाऱ्यांनीसुद्धा मी ज्यावेळेस माझं काम करत असताना मला काम करून घेण्यासाठी कधी त्यांना मला थोडंसं प्रेशर करावं लागलं असेल किंवा बोलावं लागलं असेल तर तेसुद्धा त्यांनी सगळ्यांनी ते इथंच सोडून द्यावं. आज खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणावर मी सुरुवात केली कामाला त्याच देवमंगलेदारा यशवंतराव महाराजांच्या शेजारीच उभा राहून त्यांच्या मंदिरामध्ये मी माझा आज निरोप घेतो आहे. ह्याचा मला आनंद जरी असला तर ही माझ्यासाठी एक मोठी शिदोरी आहे. आणि खरंच सटाणाकरांचं एवढं प्रेम मला मिळालं आणि सटाणाकर प्रशासकीय अधिकाऱ्यावर कसे प्रेम करतात हे जरी जगाला माहीत असलं तरी प्रत्यक्ष पोलीस अधिकाऱ्यांना असेल, दुसऱ्या कुठल्याही अधिकाऱ्यांना असेल, कशा पद्धतीने प्रेम देतात त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आज तुम्ही सर्वांनी दाखवून दिलेलं आहे. तुमच्या या यथोचित निरोप समारंभाच्यामुळं मी अक्षरशः भारावून गेलेलो आहे. मगाशीच माझ्या कर्मचाऱ्यांनी माझा तिथं निरोप समारंभसुद्धा आयोजित केला होता, मी बोलू शकलो नाही, पण आता मी थोडासा माझी भावना थोडीशा कंट्रोल केलेली आहे आणि मी थोडंसं तुमच्यासमोर हे 4 शब्द मांडणं मला गरजेचं बनवतं. कारण तालुक्यातील सर्व मंडळी जरी आज पावसामुळे येता आली नाही आणि येणं पण अपेक्षित नव्हतं, कोविडचं मला भीती वाटत होती की एकत्र येणं बरोबर नाही,
परंतु आपण मर्यादित स्वरूपात आपण सगळेजण बऱ्याच वेळापासून या ठिकाणी जमू. मला जो सन्मान दिला आमच्या, हा सन्मान हा माझ्या सर्व कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा सन्मान आहे, माझ्या पोलीस दलाचा सन्मान आहे आणि हा माझ्या कायम आठवणीत राहील. मी परत एकदा या जमलेल्या सर्व मंडळींचं आणि अध्यक्ष आणि स्टेजवरील सर्व प्रतिष्ठित मंडळींचं, माझ्या अधिकाऱ्यांचं, मी या सर्व माझ्या जो निरोप समारंभ आयोजित केला, मला ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यासाठी पूर्ण सकनवासियांचं मी नमन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. ज्या ज्या ठिकाणी मी असेल, मला सटाणाकर भेटला तर निश्चितच मला परत सगळं आठवेल आणि मला आनंद होईल. माझं इथून मुंबईला हजर मी होणार आहे, मे बी उद्या मला रिलीव होतील, सुख करतील, परवा दिवशी मी हजर होईल. तिथून मला पुणे मिळणं हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे आणि मला आशा आहे की मिळेल. त्यानंतर मी पुण्याला असेल तिथे मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन. तर कधीही पुण्याला आलात तर मला निश्चित भेटा, मला आनंद वाटेल आणि तुम्ही दिलेल्या शुभेच्छा त्या माझ्यासाठी फार प्रेरणादायी आहे, माझ्या सर्वांच्यासाठी प्रेरणादायी आहे. पुनश्च एकदा सर्वांचा आभार मानतो आणि आजचा या निरोप समारंभाचा मी सर्वांचा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय. मैं आओ जी, कपड़े लेके जाओ जी, आ गया है देखो नया माल.